ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा। आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर। संपर्क 9730 10 64 77। ऐन भात कापणीच्या महत्त्वाच्या टप्प्यात कोकणात विशेषतः कुडाळ तालुक्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे बळीराजावरती अस्मानी संकट उभं ठाकलं आहे। हातातोंडाशी आलेला भात पीक वाया जाण्याची भीती असल्यानं शेतकरी हतबल झाला आहे। शासनानं या नुकसानीची तात्काळ दखल घेऊन मदत जाहीर करावी अशी मागणी जोर धरू लागली आहे। कुडाळ तालुक्यातील सर्वच गावांमध्ये भात कापणीनं जोर धरला होता। तयार झालेलं पीक शेतातून सुरक्षित घरी आणण्यासाठी शेतकरी रात्रंदिवस मेहनत घेत असताना अचानक कोसळलेल्या या अवकाळी पावसानं त्यांच्या कष्टावर पाणी फिरवण्याची वेळ आली आहे। कापलेलं भात शेतात भिजल्यानं आणि उभं पीकही पावसामुळे नुकसानग्रस्त होण्याची शक्यता असल्यानं शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडला आहे। या पावसामुळे झालेल्या भात पीक नुकसानीची शासनानं तातडीने दखल घ्यावी, पंचनामे करावेत आणि नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी त्वरित आर्थिक मदत जाहीर करावी अशी अपेक्षा शेतकरी व्यक्त करत आहेत। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।